आपण बरेचदा जॉइंट प्रॉब्लेम झालं किंवा हाडांचा काही प्रॉब्लेम झाला, वी ऑल्वेज रिफर टू ए एलोपॅथी. हाऊ इज होमिओपॅथी एफिशियंट इन धिस पर्टिक्युलर प्रॉब्लेम? ॲलोपॅथीमध्ये कसं आहे, की पहिल्यांदा माणसाला जेव्हा जॉइंट पेन्स होतात, सांधे दुखायला लागतात, तेव्हा पहिला माणूस काय करतो तर पेन किलर्स घेतो, हं, की ती कळ कमी व्हावी, तिथला दाह कमी व्हावा, सूज कमी व्हावा ह्या हं, दृष्टीनं. पेन किलर्स घेऊन तो तात्पुरता थांबतो, त्रास जो आहे तो तात्पुरता कमी येतो. हं, पण त्या पेन किलरचा, पेन रिलीव्हरचा त्या अवधी संपला, की पुन्हा हं. दुखणं चालू होतं. असे पेन किलर्स तुम्ही घेणार किती वर्ष किंवा किती महिने किंवा किती राइट. दिवस? तर ते कुठेतरी थांबवलं पाहिजे, नाही तर त्याचा हं, किडनीवरती आणि लिव्हरवरती परिणाम व्हायला सुरू होतो. आणि असं ॲलोपॅथिक डॉक्टरच सांगतात, की जास्त पेन किलर्स घेऊ नका, त्यानं तुमच्या हं. किडनीवरती आणि लिव्हरवरती परिणाम त्याचा होतो. साईड इफेक्ट होतो म्हणून. तर होमिओपॅथी हे असं शास्त्र आहे, की ज्याच्यामध्ये हे अनुवंशिक जरी आजार हं. असले, तरी त्याचं निराकरण पूर्णतः होऊ पॉसिबल शकतं. आहे. आणि त्याच्यासाठी योग्य निदान करणं, हं, योग्य औषध देणं आणि ते औषध योग्य डोसमध्ये, योग्य हं, वेळी, योग्य कालावधीसाठी घेणं, हं, हे खूप महत्त्वाचं आहे. मग त्याला आपण पोसॉलॉजी म्हणतो, ज्याच्यामध्ये डोसेजेस ठरवले जातात. हं, त्यानंतर योग्य कालावधीसाठी पेशंटनं तेवढं पेशन्स ठेवून घेणं. हं, पेशंट असं का म्हटलं तर त्याला पेशन्स पाहिजेत म्हणून. हं, तर हे ठेवणं हे फार गरजेचं आहे. हं, आणि होमिओपॅथिक डॉक्टर्स जेव्हा टोटॅलिटी ऑफ सिम्प्टम्स काढतात आणि त्याच्यातनं सिमिलिमम घेतात, हं, म्हणजे हे समसमान चिकित्सा असते, की तुमच्या शरीरामध्ये विष आहे, तर तेच विष पोटंटाईज करून म्हणजे त्याच्यावरती एक प्रक्रिया करून ते पुन्हा तुम्हाला तेवढ्याच हं, कालावधीसाठी दिलं जातं, जेणेकरून त्याचा जो टॉक्सिक इफेक्ट काढून टाकावा. हं, ते असं सर्वार्थानं ते विष नाही, तर हं, ते औषधच असतं. तर ते औषध तुम्हाला कसं लागू पडेल हे तुम्हाला त्या डोसेजेसमधनं सांगितलं हं, जातं आणि त्यानं हा आजार जे आर्थरायटिस अनुवंशिक आहेत, ते सुद्धा पूर्ण जाण्यासाठी आपल्याला अगदी व्यवस्थित त्यातनं हं. एक पूर्ण विराम मिळू मिळू शकतो.